हॅलो एवरीवन, मी सोनाली महाजन. स्वागत आहे तुमचे माझ्या या चॅनलमध्ये वेद कोचिंग क्लास. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन येत असते वेळोवेळच्या शैक्षणिक अपडेट्स आणि शैक्षणिक व्हिडिओ. मी आज तुम्हाला बुद्धिमत्ता म्हणजेच मानसिक क्षमता चाचणीमधील आकृत्या हा घटक शिकवणार आहे. आता आकृत्या म्हटल्या सहज सोप्या इझीमध्ये तर हा प्रश्न असतात, पण आपण या सोप्या पद्धतीने दुर्लक्ष करतो मित्रांनो, आणि आपण इझीमध्ये असणाऱ्या आकृत्यांचे हातचे मार्क आपण घालवून येतो परीक्षेमध्ये. मग ह्या अत्यंत सोप्या पद्धतीने सोप्या ट्रिकनुसार कसा हा घटक मी तुम्हाला असा हा घटक मी तुम्हाला शिकवणार आहे, तो तुम्ही कधीच विसरणार नाही. तर चला पाहू आपण हा आकृत्या घटक. पण आकृत्या घटक म्हटल्यानंतर तुम्हाला त्या कशा पद्धतीने असा प्रश्न पहा, तंतोतंत जुळणारी आकृती, समानबंध असणारी आकृती, किंवा आकृतीची मालिका पूर्ण करा, विसंगत आकृती शोधून काढा. मग आपण टप्प्याटप्प्याने हा आकृतीचा भाग पाहणार आहोत. मग आज आपण सुसंगती म्हणजे साम्य असणाऱ्या आकृत्या कशा शोधून काढायच्या, कशा पद्धतीने ते आपण पाहणार आहोत. तर चला पाहू आपण आकृत्या हा घटक. आता आकृत्यामध्ये ह्या साम्य घटकामध्ये तीन आकृत्या हा एक समान असतात आणि एक आकृती ही विसंगत असते. ते आपल्याला निरीक्षण करून आकृतींचे ठरवायचे असते, त्यांचे गट करायचे असतात. मग आता आकृतींचे गट करताना नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, त्यांचा आकार कसा, त्यातील आतील आकार किंवा बाहेरील आकार यामध्ये काही फरक आहे का, किंवा आकृतीमधील चिन्हे व त्यांची दिशा, घटीवत आणि प्रतिघटीवत. घटीवत म्हणजेच काय, वाढत जाणाऱ्या, आणि प्रतिघटीवत म्हणजेच काय, कमी होणाऱ्या. फिरणे त्या म्हणजे आकृती नेमकी कोणत्या दिशेने फिरत आहे, त्या रेषा किती आहेत त्यामध्ये, किंवा डॉट्स किती आहेत, त्यांचे स्थान कसे आहे, दिशा ह्या कोणत्या बाजूने आहेत, आणि आकृतीची प्रतिमा ही आरशातील आहे की पाण्यातील आहेत, या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करून बारकाईने विचार करून आपण हा आकृती हा घटक शिकणार आहोत. तर चला पाहू आपण आकृतीचे गट ठरवताना नेमका कोणत्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. आता सर्वप्रथम आपण पहिला भाग पाहूया, आकृत्यांचा आकार. आता आकृत्यांचा आकार हा मित्रांनो कधी सरळ असतो किंवा कधी वक्र दिलेला असतो, यातून आपल्याला निरीक्षण करत असतात. आता सरळ म्हणजे त्या रेषामध्ये रेषा टाईप असून दे, किंवा आपण आकृती आपण त्रिकोण माहीत आहे, चौकोन माहीत आहे, आयत आकृती हे आपल्याला माहितीच आहे, आणि वक्रमध्ये आपण वक्र रेषा, त्यानंतर गोलाकार हे पण वक्रमध्ये येऊ शकतं आहे. मग आकृत्यांचं तुम्ही नीट निरीक्षण करत चला, म्हणजे आकृत्यावरील प्रश्न तुम्हाला इझीमध्ये सोडता येतील मित्रांनो. तसंच आपण आता पुढील नेमका कोणत्या गोष्टीच्या आधारे आपण कशा आकृत्यांचा बारकाय निरीक्षण करून कसे विसंगत किंवा साम्य कसं शोधून काढायचं मी तुम्हाला सांगते. आता आकृत्यामधील आपण पाहू कोणांच्या संख्या. काही वेळेला कोणांच्या संख्या समान दिलेल्या असतात किंवा काही वेळा भिन्न असतात. आता आपण पाहू एकातिक किंवा एकातिक समान असणाऱ्या आणि एका किंवा भिन्न असणाऱ्या आकृत्या, म्हणजे ते कोणांच्या असून देत किंवा वेगळ्या असून देत. आता कोणांच्या घेताना आपण आता आपला आकार माहीत आहे, षटकोन, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, त्यामध्ये वर्तुळात वर्तुळ किंवा त्रिकोणामध्ये त्रिकोण, षटकोणामध्ये षटकोण किंवा पंचकोणामध्ये पंचकोण अशा आकृती दिल्या असतात. त्यावर आधारित मी तुम्हाला एक प्रश्न सांगते पहा. उदाहरण तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतच असेल, या आकृतीमधील साम्य असणारे किंवा विसंगत असणारे घटक तुम्ही शोधून काढा. आता साहजिक आहे, पहा पहिली आकृती षटकोणामध्ये पंचकोण दिलेली आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोणामध्ये त्रिकोण आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये चौकोणामध्ये चौकोण आहे, आणि चौथ्या आकृतीमध्ये गोलामध्ये गोल आहे. मग साहजिक आहे षटकोणामध्ये षटकोणच पाहिजे होता, पण आले काय तिथं पंचकोण, म्हणून हे आपलं उत्तर आहे मित्रांनो. अशाच पद्धतीनं आकृती तुम्ही नीट कोण पहा, त्यांचे कोपरे पहा, नेमकं काय सांगितलेलं आहे तुम्ही नीट निरीक्षण करा, सूचना ह्या नीट वाचत चला. म्हणजे सोपा भाग आपण एकदम इझीमध्ये अशा पद्धतीने सोडत जाऊ की तुमचे प्रश्न एकदम हातातले प्रश्न उत्तरे किंवा प्रश्न मार्क तुमच्या मित्रांना हातातले आहे, तुम्ही ते घालवू नका. आता पुढील पद्धत पाहू आपण कशा आकृतींची. आता आकृती बंद आकृती असू नये किंवा खुली आकृती असू, मग त्यामध्ये नेमकं निरीक्षण करताना काय करायचं, त्या आकृतींचे वेगवेगळे आकार दिलेले असतात, ते तुम्ही नीट पाहायचं, ती बंदिस्त आहे आकृती क्या काय खुलीमध्ये आहे. तुम्हाला एखाद्या वेळेस तीन पर्यायामध्ये तीन एखाद्या वेळ बंदिस्त दिलेलं असतात, एक खुली दिलेली असते, किंवा तीन खुल्या असतात आणि एक बंदिस्त असते, यावर आपण सहज नोट डाऊन करू शकतो. असेच तुम्हाला मी स्क्रीनवर आता एक उदाहरण देते पहा. आता पहिली आकृती आपण ओपनमध्ये आहे, दुसरी आकृती ओपनमध्ये आहे, तिसरी आकृती ही चौकोणाची ती बंदिस्त आहे, आणि चौथी आकृती ही पण ओपनमध्येच खुली आकृती आहे. म्हणजेच काय, आपण नीट निरीक्षण केल्यानंतर सहज इझीमध्ये आपण हे प्रश्न सोडवू शकतो. आता पाचवा नियम पहा, आता कशा पद्धतीने आकृत्या ह्या समान आकृत्यांची संख्या आपल्याला शोधून काढायची असते मित्रांनो. दिलेल्या आकृतीमध्ये
समान आकृत्यांची संख्या, म्हणजे तुम्हाला वर्तुळामध्ये संख्या म्हणजे 3-4 वेळा वर्तुळ दिलेलं असेल, किंवा चौकोनामध्ये 3-4-5 वेळा असे वर्तुळ चौकोन दिलं असेल, किंवा त्रिकोणामध्ये त्रिकोण अशी दिलेल्या संख्या, ती आपण संख्या नीट मोजायची. काही वेळेस गडबडीनं आपण काय करतो, न मोजता हा चला एखाद्या वेळी वेगळं दिसलं करतो, पण ते नीट निरीक्षण करा. आकृत्य हा घटक असा आहे, ते निरीक्षण केल्याशिवाय आपण त्याचं उत्तर नीट लिहू शकत नाही. आता पुढचा पाचवा नियम काय सांगतो पहा, दिलेल्या आकृतींचे विभाजित असलेले म्हणजेच काय, तुकडे असलेल्या आकृतींचे दिशा आणि त्यांची मांडणी ही कोणत्या पद्धतीने केलेली आहे हे तुम्ही नीट निरीक्षण करा. म्हणजेच काय, आता एका भाकरीचे दोन तुकडे केलेले असतात, अर्धगोल इकडं ते समोरासमोर आहेत म्हणजे परस्परांच्या जवळ आहेत की परस्परांच्या विरुद्ध बाजूला आहेत ते तुम्ही पहा. म्हणजे याच्यावर तुम्ही आकृतीचं निरीक्षण करताना तुम्हाला सहज इझीमध्ये सोडवता येईल. अशाच पद्धतीनं अशाच नियमांच्या आधारे मी टप्प्याटप्प्याने तुम्हाला सांगणार आहे. आज या भागामध्ये आपण एवढी माहिती घेतली, पुढील भागामध्ये आणखी थोडी मी माहिती सांगणार आहे. माझे चॅनल माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील मित्रांनो, तर नक्कीच लाईक करा आणि हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. म्हणजे अत्यंत सोप्या रीतीने सोप्या ट्रिकनुसार मी सांगितलेलं तुम्ही कधीही विसरणार नाही. आणि मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्ही इतरांवर शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात भेटू आपण आकृती भाग 2 मध्ये. थँक्यू.